बातमी महाराष्ट्रातल्या राजकारणातली सर्वात मोठी. शिवशक्ती आणि भीमशक्ती पुन्हा एकदा एकत्र आलेत. शिवसेना, ठाकरे गट आणि प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी यांनी एकत्र येत असल्याची घोषणा आज काही वेळापूर्वीच पत्रकार परिषदेमध्ये केली. या संदर्भात महाविकास आघाडीशी सकारात्मक चर्चा झाली असल्याचं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. तसंच भविष्यामध्ये शरद पवारही आमच्या सोबत येतील अशी अपेक्षा प्रकाश आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केली. मोदींनी देशासह स्वतःच्या पक्षातलं नेतृत्वही संपवलंय. तसंच ईडीचा वापर करून इतर राजकीय पक्षांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न सुरू असल्याची टीका प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. अशा शक्तींविरोधात राष्ट्रीय नेतृत्वाला ताकद देण्यासाठी शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र येत असल्याचं या दोनही नेत्यांनी म्हटलंय. बाळासाहेबांची असणाऱ्या वाढदिवसाच्या निमित्ताने असणारा आजची घोषणा वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना यापुढे निवडणुकीमध्ये एक बदलाचं राजकारण या ठिकाणी सुरुवात होईल. अपेक्षा एवढीच आहे की मी शरद पवारांची रिॲक्शन आज वाचली आहे, नवीन नाही. आमच्या दोघांचं भांडण फार जुनं भांडण आहे, शेतातलं भांडण नाही, नेतृत्वातलं भांडण आहे, दिशेचं भांडण आहे. आमच्या बरोबर येतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी बाळगतो. आम्ही तर सांगतोय पहिल्या दिवसापासून निवडणुका घ्या, हिंमत असेल तर निवडणुका घ्या. हे माझं त्याही वेळेचं आव्हान, जेव्हा आमची युती नव्हती तेव्हापासूनचं आव्हान आज सुद्धा कायम आहे. लवकरात लवकर ह्यांनी निवडणुका घ्याव्याच, मग जागा वाटप काय असेल, कसं काय असेल, तो प्रश्न आमचा आहे. तो आम्ही तो विचार केल्याशिवाय की आम्ही एकत्र आलेलो नाही आहोत. पण आज सुद्धा माझं तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या गद्दारांना म्हणा आणि त्यांच्या गद्दारांच्या राजकीय बापदाऱ्यांना आव्हान आहे की हिंमत असेल तर लवकरात लवकर निवडणुका घ्या. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.